तर बुलेटिनमध्ये बातमी येते नाशिकमधून परतीच्या पावसामुळे नाशिकमधील जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे। तर मुसळधार पावसामुळे नाशिक शहर पुन्हा एकदा जलमय झाल्याचं चित्र दिसून येत आहे। तर रात्रीपासूनच नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे। दरम्यान विजेचा शॉक लागून एका रिक्षा चालकाचा देखील मृत्यू झालेला आहे। तर नाशिकमधून आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील आपल्या सोबत आहेत। खुशाल, काय आहे सध्या नाशिकमध्ये सध्याची परिस्थिती? खरं तर काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आता संपूर्ण परिसर जलमय झालाय। काय अधिक अपडेट्स? अमृता, खरं तर हा परतीचा पाऊस म्हणावा लागेल। काल दुपारपासून ढगाळ वातावरण दिसून येत होतं, विजांचा या ठिकाणी कडकडाट होत होता। मात्र संध्याकाळपासून या नाशिक शहरामध्ये मुसळधार पाऊस या ठिकाणी कोसळायला सुरुवात झाली आणि संपूर्ण नाशिक शहराचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालं। शहरातले अनेक रस्ते हे जलमय झाल्याचं चित्र दिसून येत होतं। मात्र याच दरम्यान नाशिकच्या अंबड परिसरामध्ये वडाळा गावातला एक रिक्षा चालक जो आहे तो पॅसेंजर घेऊन आला होता आणि याच अंबड गावातल्या लक्ष्मीनगरमध्ये तो पॅसेंजर सोडून जात होता। मात्र या ठिकाणी पाणी साचलेलं होतं। पाणी साचल्यामुळे या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला असलेली एक विद्युत पुरवठा करणारी डीपीजी होती, त्याच्यात पाणी शिरलं होतं आणि या पाणी शिरल्यामुळे या ठिकाणी पाण्यात कुठेतरी वीज प्रवाह या ठिकाणी तीव्र गतीने पाण्यात असल्यामुळे हा रिक्षा चालक जो आहे तो ह्या डबक्यातनं पाण्यातनं आपल्या रिक्षाची वाट काढत होता, रिक्षा ढकलत होता। त्याच दरम्यान ह्या डीपीतला जो प्रवाह जो रस्त्यावरती पाण्यावरती आलेला होता त्याच्यामुळे त्याला जबर एक शॉक बसला आणि त्याच्यामुळे त्याचा जागेत मृत्यू झाला। पण संपूर्ण ही जर परिस्थिती बघितलं तर अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती होती। शहरातले अनेक रस्ते जे होते ते जलमय झाल्याचं दिसून येत होतं। मात्र हा एक मोठा अपघात या ठिकाणी या कालच्या पावसामुळे या ठिकाणी मानावा लागेल। अमृता, नक्कीच खुशाल, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरं तर त्या रिक्षा चालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय। पावसाळा होऊन आता परतीचा पाऊस देखील आलाय, तरी देखील नाशिक किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये प्रशासनाकडून खड्डे बुजवले गेले नाहीत। नागरिकांच्या ज्या वारंवार मागण्या आहेत त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही आणि याचा नाहक फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसतोय। खरं तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा परतीचा पाऊस आहे। 3 महिने तर नाशिककरांना या खड्ड्यांमधूनच वाट काढावी लागली आणि प्रशासनाच्या गलथान कारभाराचा फटका एका सामान्य नागरिकाला बसलेला आहे। काय सांगाल? खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी जो नाशिक शहरात पाऊस आलेला होता त्या पावसामुळे खरं तर 3 ते 4 दिवस ही पूर परिस्थिती संपूर्ण गोदावरी नदीला दिसून आली होती। त्या पावसामुळे संपूर्ण शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडले होते। त्या खड्ड्यांमधनं अनेकदा नागरिकांना या ठिकाणी वाट काढताना या ठिकाणी फार मोठ्या अडचणी येत होत्या। मात्र काल जो पाऊस झाला तो काही वेळातच या ठिकाणी तुफान आणि असा मुसळधार पाऊस म्हणावा लागेल। त्याच्यामुळे काल संपूर्ण शहरामध्ये जे आहे ते पाणी साचलेलं होतं आणि त्याचाच अनुभव म्हणजे ही घटना कालची की या महालक्ष्मी नगरमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं। अनेक नागरिकांच्या घरापर्यंत पाणी पोहोचलेलं होतं आणि त्याच्यामुळे ह्या विद्युत प्रवाहामुळे या ठिकाणी डीपीमुळे एका नागरिकाचा या ठिकाणी मृत्यू झाला, रिक्षा चालकाचा। आपल्याबरोबर या परिसरातले नागरिक आहेत। काय नेमकी परिस्थिती होती त्यावेळची ज्यावेळेस पाऊस सुरू होता आणि जो अपघात घडला, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत। काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती होती, कशा पद्धतीने पाणी साचलेलं होतं? मी जेव्हा आलो ना पाहिला तर तेव्हा रिक्षा इकडं पाण्यामध्ये उभी होती आणि त्याला बाहेर काढत होते, तर तो जागा ऑन द स्पॉट जायला होता। तो बरोबर, आपणही आपल्या या ठिकाणी आहेत, आपण याच ठिकाणी राहतात। कशा पद्धतीने त्या रिक्षा चालकाला या ठिकाणी शॉक लागला, कशामुळे लागला, पाणी कशा पद्धतीने इथं साचलेलं होतं, खड्ड्यांचं कसं प्रमाण या ठिकाणी? खूप पाणी होतं। मी कामावरून उशीर आलो, एक घरचे म्हणत होते वास झालं। ती आजी येत होती पण घाबरून नाही आली। ती पाणी किती साचलेलं होतं तुमच्या घरापर्यंत? पाणी इथपर्यंत ओट्यापर्यंत पाणी होतं। अमृता, या जो संपूर्ण परिसर आहे हा दाटीवाटीचा परिसर आहे, अंबड लिंक रोडवरचा हा परिसर आहे। या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस संपूर्ण शहरात जरी झाला असला तरी मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे हा अपघात या ठिकाणी झाला असल्याचं या नागरिकांचं म्हणणं आहे। अमृता, नक्कीच खुशाल, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरं तर प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे एका सामान्य रिक्षा चालकाला आपला जीव गमवावा लागला आहे। धन्यवाद खुशाल, सविस्तर आढावा घेतल्याबद्दल, संपूर्ण माहिती दिल्याबद्दल।